मारवाडी पक्का झाला शेवटपर्यंत तयार झालाच नाही त्याच्याकडे असणार ते नाही बोललं अरे असणार असेल तर देणार कसं एवढं आपण कसं नाही रे त्याच्याकडे काय असेल दोन जरा सेल तो करो तो पडा राहील भिवंडी वरून येते तसं आहे ते नाही कसलं काय काय चल खडा रे पहिले तुम्हाला निघायची नाही रे आम्हाला शेट लोक कोण आहे?